नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत हाऊ टू मेक स्काय लॅटन, म्हणजेच आकाश दिवा कसा बनवावा. मालवणीमध्ये याला सुरंग असे म्हटले जाते. बऱ्याच जणांना माहीत नसेल, परंतु कोकणात खास करून दोडामार्गमधील बऱ्याचशा गावांमध्ये दिवाळीच्या सणाला सुरंग उडवण्याची प्रथा शेकडो वर्षापासून आहे. तर चला बघूया हा कसा बनवतात ते. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. यासाठी लागणारे साहित्य: एक गमची बॉटल, 9 ते 10 रंगीत पेपर. रंगीत पेपर घेऊन एकामागोमाग एक त्यांना एकमेकांना चिकटवा. विचार काळी चिकटवण्यासाठी गव्हाच्या पिठापासून केलेल्या चिक्कीचा किंवा भाताचा उपयोग केला जाईल. आज आपल्याकडे बरीचशी चिकटवण्याची साधने आहेत. पेपर्स चिकटवताना हवा त्यातून बाहेर पडणार नाही याची काळजी नक्कीच घ्या. सर्व पेपर्स एकमेकांना चिकटवल्यावर एक चौकोनी आकाराचा मोठा पेपर तयार होईल. या चौकोनी आकाराला मधोमध विभागून दोन्ही बाजू चिकटवून घ्या आणि याला गोलाकार आकार द्या. पेपर चिकटवून पूर्ण झाल्यावर सिलिंडर आकाराचा शेप तयार होईल. तर याचे एका बाजूचे दोन्ही कोपरे कापून घ्या आणि याला निमोत्या आकारामध्ये चिकटवा. व्हिडिओ करण्याचे प्रयोजन म्हणजे आजच्या घडीला बाजारामध्ये बऱ्याच प्रकारचे चायनीज मॉडेलचे स्काय लॅटन मिळतात, परंतु आपल्याकडे ही प्रथा गेली शेकडो वर्षेपासून अस्तित्वात आहे. त्यानंतर ओल्या बांबूची अतिशय पातळ आणि हलकी अशी स्ट्रीप बनवा. नंतर ही स्ट्रीप गोलाकार आकारामध्ये आपल्या सरण्यामध्ये मावे याप्रमाणे जोडून घ्या. याला मालवणीमध्ये सरण्याचा ताटा असे म्हटले जाते. नंतर या ताट्याच्या मधोमध चौकोनी आकारामध्ये तारेची वायर गुंडाळा. हा ताटा सरण्याच्या तोंडाला अलगदपणे चिकटवा. Thank you.
आता यानंतर तारेच्या मधोमध सेंटरला कॉटनचा कपडा अलगदपणे गुंडाळून त्याच्यावर केरोसिन ओतून तो थोडासा ओला कर. केरोसिन ओतलेल्या कपड्याला आग लावून तो जमिनीवर घट्ट धरा. बराच वेळ धरल्यामुळे त्याच्यामध्ये बरीच वाफ निर्माण होईल. नंतर आपला सर्व हवेत सोडण्यासाठी तयार होईल. Tá, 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 tá